झटपट रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। बराच वेळा काय होतं, आपण लोणचं बनवल्यानंतर ते वर्षभर टिकत नाही, खराब होतं किंवा त्याला बुरशी लागते। तर आज आपण अतिशय सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने चविष्ट आणि वर्षभर टिकेल असं कैरीचं लोणचं बनवणार आहोत। त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे आपण कैरीचे लोणचे बनवण्यासाठी 1 किलो कच्च्या कैऱ्यांच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत। सुरुवातीला आपण कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्या, त्यानंतर त्या आपण सुती कापडाने व्यवस्थित पुसून घेऊन त्याच्या बारीक फोडी करून घेतलेल्या आहेत। कैऱ्यांमध्ये जी कोय असते ती सुद्धा आपण काढून घेतलेली आहे आणि सर्व कैऱ्यांच्या फोडी आपण इथे स्वच्छ करून घेतलेल्या आहेत। आता आपण याच्यामध्ये 1 टेबलस्पून हळद टाकून घेऊयात। त्यानंतर टाकूयात 2 टेबलस्पून मीठ। आता हे हळद आणि मीठ आपल्याला या कैऱ्यांच्या फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। हळद आणि मीठ कैऱ्यांच्या फोडींना व्यवस्थित लागले पाहिजे। या अशा पद्धतीने आपण मिक्स केले म्हणजे हे हळद आणि मीठ या कैऱ्यांच्या फोडींना व्यवस्थित लागले जाते। तर इथे आपले हळद आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून झालेले आहे। आता आपण याच्यावरती झाकण ठेवूयात आणि या कैऱ्यांच्या फोडी संपूर्ण रात्रभर आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात। या कैऱ्यांच्या फोडी तुम्हाला हळद आणि मिठामध्ये संपूर्ण रात्रभर ठेवायच्या नसतील तर एक 4 ते 5 तास ठेवल्या तरीही चालेल। दुसऱ्या दिवशी सकाळी आपण झाकण काढून पाहूयात, तर इथे तुम्ही पाहू शकता या कैऱ्यांच्या फोडींना भरपूर असे पाणी सुटलेले आहे। आता आपण या सर्व कैरीच्या फोडी एका ताटामध्ये काढून घेऊयात। या कैरीच्या फोडी आपल्याला उन्हामध्ये एक 4 ते 5 तास सुकवून घ्यायच्या आहेत। ऊन जर नसेल तर घरातच आपण फॅन खाली सुकवल्या तरीही चालेल। या कैरीच्या फोडी ताटामध्ये ठेवण्याऐवजी आपण सुती कापडावर सुद्धा पसरवून ठेवू शकतो। आता या कैरीच्या फोडी आपण एक 4 ते 5 तास उन्हामध्ये सुकवून घेऊयात। तर एक 5 तासानंतर तुम्ही पाहू शकता कैरीच्या फोडी ज्या आहेत त्या छान व्यवस्थित अशा सुकलेल्या आहेत। आता आपण लोणच्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात। त्यासाठी इथे आपण सुरुवातीला अर्धा कप मोहरीची डाळ घेतलेली आहे। आता ही डाळ आपल्याला 1-2 ते 3 मिनिट लो फ्लेमवरती छान व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे। आपल्याला जर विकतची मोहरीची डाळ वापरायची नसेल तर आपण घरी सुद्धा मोहरीची डाळ तयार करू शकतो। आपली जी मोहरी असते ती आपल्याला 1-2 ते 3 मिनिट व्यवस्थित अशी भाजून घ्यायची, खूप जास्त आपल्याला ती भाजायची नाही। त्यानंतर मोहरी थंड झाल्यानंतर मिक्सरमध्ये ती थोडीशी फिरवून त्याची साल निघाली की आपल्याला ती व्यवस्थित साफ करून मोहरीची डाळ तयार होते। तर इथे आपली ही जी मोहरीची डाळ आहे ती व्यवस्थित भाजलेली आहे। आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर इथे आपण 1 चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत। आता हे सुद्धा आपण 1-2 मिनिट चांगले भाजून घेऊयात। तर इथे आपले मेथी दाणे सुद्धा व्यवस्थित भाजलेले आहेत। आता ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा लवंगा घेतलेल्या आहेत। अर्धा चमचा आपण इथे काळी मिरी घेतलेली आहे। आता हे दोन्ही आपण 1-2 ते 3 मिनिट व्यवस्थित चांगले फुलेपर्यंत भाजून घेऊयात। तर लवंग आणि काळी मिरी सुद्धा भाजलेली आहे। आता हे सुद्धा आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात। त्यानंतर इथे आपण पाऊण कप तेल घेतलेले आहे। इथे तुम्ही खाण्याचे कोणतेही तेल वापरू शकता। आता हे तेल आपल्याला चांगले गरम करून घ्यायचे आहे। तेल व्यवस्थित गरम झालेले आहे। आता आपण गॅस बंद करूयात आणि तेलाचे टेम्परेचर थोडे कमी होऊन देऊयात। तेलाचे टेम्परेचर कमी झाल्यानंतर इथे आपण 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आता आपण या तेलामध्ये टाकून घेऊयात। हा लसूण आपल्याला या तेलामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे। गॅस आपण अगोदरच बंद केलेला आहे। आता आपण याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकून घेऊयात। हिंग आपण तेलामध्येच टाकल्यामुळे लोणच्याला छान मस्त अशी चव येते। आता हे तेल आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे। त्यानंतर आता आपण भाजून ठेवलेले लवंग, काळी मिरी आणि मेथी दाणे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। आता हे आपल्याला मिक्सरला छान बारीक असे वाटून घ्यायचे आहे। मेथी दाणे, लवंग आणि काळी मिरी वाटून झाल्यानंतर आपण जी मोहरीची डाळ भाजून ठेवलेली आहे
त्याच्यातील अर्धी डाळ आपण या भांड्यामध्ये काढून घेऊयात। त्यानंतर याच्यामध्ये टाकून घेऊयात 3 चमचे लाल तिखट। हे जे लाल तिखट आपण वापरलेले आहे हे घरगुती लाल तिखट आहे। हे थोडेसे तिखट आहे त्याच्यामुळे मी इथे 3 चमचेच वापरलेले आहे। तुम्ही जर बेडगी मिरची किंवा काश्मीरी लाल तिखट वापरत असाल तर एखादा चमचा वाढवले तरीही चालेल। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात 3 चमचे मीठ। आता हे आपल्याला मिक्सरला थोडेसे असे बारीक करून घ्यायचे आहे। हे खूप जास्त बारीक नाही झाले तरीही चालेल, आपल्याला फक्त हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपला लोणच्यासाठी लागणारा मसाला छान मस्त असा तयार झालेला आहे। आता हा मसाला आपण कैरीच्या फोडींमध्ये टाकून घेऊयात। त्यानंतर उरलेली जी मोहरीची डाळ आहे ती सुद्धा टाकून घेऊयात। त्यानंतर आपण जे तेल थंड होण्यासाठी ठेवलेले होते त्याच्यातील थोडेसे तेल सुद्धा याच्यामध्ये टाकून घेऊयात। आता हा सर्व मसाला आपल्याला या कैरीच्या फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे। आपण हातानेच मसाला मिक्स करून घेऊयात म्हणजे तो सर्व फोडींना व्यवस्थित लागला जाईल। तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला या कैरीच्या फोडींमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे। सर्व कैरीच्या फोडींना व्यवस्थित असा लागलेला आहे। आपले जे कैरीचे लोणचे आहे ते छान असे तयार झालेले आहे। त्यानंतर इथे आपण लोणचे भरण्यासाठी एक काचेची बरणी घेतलेली आहे। काचेच्या बरणीऐवजी चिनी मातीची बरणी वापरली तरीही चालेल। ही बरणी आपण स्वच्छ धुवून सुती कापडाने पुसून ती उन्हामध्ये थोडा वेळ ठेवली होती, म्हणजे ही बरणी आतल्या साईडने ओलसर राहत नाही, ती छान व्यवस्थित अशी कोरडी होते। आता आपण कैरीचे लोणचे या बरणीमध्ये भरून घेऊयात। बऱ्याच वेळा आपण बनवलेले लोणचे खराब होते, ते जास्त दिवस टिकत नाही, त्याला बुरशी येते। पण या अशा पद्धतीने जर आपण लोणचे बनवले तर ते वर्षभर टिकते, ते खराब होत नाही आणि त्याला बुरशी सुद्धा येत नाही। तर इथे आपले सर्व लोणचे बरणीमध्ये भरून झालेले आहे। आता आपले जे उरलेले तेल आहे ते सुद्धा आपण या लोणच्यावरती टाकून घेऊयात। आता हे सर्व लोणचे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। तर इथे तुम्ही पाहू शकता आपलं छान असं लोणचं तयार झालेलं आहे। आपण घरच्या घरी मसाला तयार करून हे लोणचं बनवलेलं आहे। आता आपल्याला या बरणीला घट्ट झाकण लावून ठेवायचं आहे। सुरुवातीला आपल्याला 8 ते 10 दिवस हे लोणचं मुरेपर्यंत हलवावं लागतं, म्हणजे त्याला बुरशी येत नाही, ते व्यवस्थित असं मुरलं जातं। 8 ते 15 दिवसामध्ये लोणचं व्यवस्थित मुरलं जातं। त्यानंतर आपल्याला या बरणीतील थोडंसं लोणचं एका छोट्याशा बरणीमध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे आपला हात सारखा सारखा या लोणच्याला लागत नाही आणि आपण जेव्हा लोणचं काढतो तेव्हा आपला हात जो आहे तो स्वच्छ आणि कोरडा असावा। जो आपण चमचा वापरणार आहे तो सुद्धा स्वच्छ आणि कोरडा असावा, म्हणजे आपलं लोणचं जे आहे ते खराब होत नाही, त्याला बुरशी येत नाही आणि ते वर्षभर चांगलं टिकतं। ही बरणी आपल्याला थंड आणि हवेशीर अशा ठिकाणी ठेवायची आहे। तर या अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा हे कैरीचे लोणचे नक्की बनवून पहा। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह। तोपर्यंत धन्यवाद।